एक ताट भरून जो आहे ना हा बर्फ निघाला आहे फ्रीजरमधनं. सगळं त्यामुळे ओला झाला आहे फ्रीज. त्यामुळे दुर्लक्ष झालं माझं फ्रीजकडे यावेळेस खूपच. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी अनु सगळ्यांचे स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तिचं नाव आहे अनुज कॉर्नर ब्लॉग. तर आजचा ब्लॉग हा सकाळी चालू केलेला आहे आणि पाऊस बघू शकताय तुम्ही की पहाटेपासून सारखा पाऊस चालू इकडे. एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर पहाटेपासून सारखा पाऊस चालू आहे. अजूनही पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पाहू शकताय. जरा पाऊस असो किंवा काही असो, आपल्या कामाची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. आणि आता वाजले आहेत 9:30 पावणे 10 आणि माझा स्वयंपाक तर सगळा करून झालेला आहे आणि आता बाकी फक्त आपलीची तयारी. आणि श्लोकला तर बरं आहे, कारण काल त्याने पूर्ण दिवस आराम केलेला होता त्याने काल. आणि रिपोर्ट नॉर्मल आलेले होते, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन जे आहे ते झालं होतं. कारण की माझ्यासोबत आहे ना त्याचंही बरंचसं असं फिरणं चालू होतं, त्यामुळे कदाचित त्याला पाण्याचं किंवा वातावरणाचं झालं असेल. तर त्याने काल पूर्ण दिवस रेस्ट घेतलेला आणि आज त्याला स्कूलमध्ये पाठवलं. आणि नेमका सकाळपासून सारखा पाऊस होता, पण म्हटलं किती दिवसांनी शाळा बुडवायची म्हणून मग त्याला आज फायनली मी त्याला स्कूलमध्ये पाठवलं आहे. तर आता बरं आहे त्याला. आणि चला तर मग रात्री तर जेव्हा सकाळी उठले तेव्हा फ्रीजकडे आले तर पाहिलं तर सगळं पाणी साचलेलं आहे फ्रीजकडे. कारण की काय सगळं पाणी जे आहे ना ते बाहेर आलेलं आहे फ्रीज मग खालचं. हे बघ, मी सकाळी त्याला थोडीशी पायपुसणी वगैरे टाकून दिलेली होती इकडच्या साईडला. फ्रीजमध्ये पण मला वाटतं सगळं पाणीच झालेलं आहे इकडे. तर मग आता म्हटलं चला लवकर आवरून झालेलंच आहे. फ्रीजरमध्ये पण बराच असा बर्फ साचलेला आहे. कारण झालं असं की सारखं गावाला जाणं चालू होतं जून बसूनच म्हणूया. आणि त्यानंतर मी फ्रीजला हातच नाही लावला आहे म्हणजे साफ करायला. म्हणजे जवळजवळ 1-1.5 महिना झाला फ्रीज साफच नव्हता केलेला आणि त्याच्याकडे लक्ष पण नाही राहिलं. कारण की कुठे ना कुठे जाणं नाही चालूच होतं. तर बस पाणी ते अचानकच बाहेर यायला लागलं म्हणून मग मी पण डिप्रेसचं जे बटन आहे ते ऑफ करून दिलेलं होतं. त्यामुळे मग ते पूर्ण जो बर्फ होता तो सगळं वितळला. आता हे एक काम करून घेते पटकन, कारण आता आवीला अजून तर उशीर आहे. म्हणजे ते कपडे बघू शकताय तुम्ही, जसे कपडे वाळत गेले तसे आणून टाकून देतात. आता त्या सगळ्या घड्या पण घालायच्या आहेत कपड्यांच्या, त्यामुळे म्हटलं मग आता पट जेवढं आवडता येईल तेवढं मी पटकन आवरून घेते. बघत असाल तर देवघराला छान असा लाईट मी चेंज करून घेतलेला आहे, कारण तो खराब झाला होता मला वाटतं. असं पिवळ्या कलरचा होता, तर आता हा व्हाईट कलरचा जो आहे तो मी लाईट आणलेला आहे. आणि लाईट लावला गेलेला, पण त्याला जो टेपने आपण चिपकवला ना तो राहतच नव्हता. मग काल यांनी पुन्हा तो नवीन टेप वगैरे आणलेला, पण त्याला छान असा चिपकून घेतलेला. म्हणजे देवपूजा वगैरे सगळं झालं आहे सकाळीच. तर छान असं आपलं मंदिर पण दिसते, खूप छान दिसते लाईटच्या उजेडाने. जवळ एक ताट भरून जो आहे ना हा बर्फ निघाला आहे फ्रीजरमधनं. आणि तिकडे अजून वेगळा आहे, तो जो आपण आईस द्यायला ठेवतो ना ते जे भांडे आहेत त्याला अजून वेगळा आलेला आहे. आणि थोडासा खालचं जे खातं आहे तिथे पण थोडासा आलेला आहे. तर मी फक्त 1 महिना जो आहे ना तर थोडा दुर्लक्ष झाला माझा फ्रीज साफ करायला. तर हे बघा एवढा मोठा पराक्रम जो आहे ना तो या ठिकाणी झालेला आहे. एवढा ताट भरून बर्फ जो आहे तो फ्रीजरमधनं निघाला आहे. याचं कारण की जे आपण उन्हाळ्यामध्ये ॲक्टिवेट करून ठेवतो ना फ्रीज, तर मग माझंही लक्षातच नाही राहिलं की त्याला आपण आता नंतर दुसऱ्या मोडवर टाकावं म्हणून. कारण की आता वातावरण पण गार झालेलं आहे, पण एवढं जे कूल व्हायला फ्रीजला लागत नाही टेम्परेचर.
आणि त्याच्यामुळे मला आता लक्षातच राहिलं तर एवढा पराक्रम जो आहे तो झालेला आहे. अजून बाकीचा जो आहे थोडाफार इथे आहे साचलेलं, म्हणजे म्हणून ते पाणी जे ना ते बाहेर न जाता इथे जे होतं ना ते सगळं ते पाणी खाली येत होतं सगळं फ्रीजमध्ये, सगळं त्यामुळे ओला झाला आहे फ्रीज. आता साफ तर करून घेतलं मी वरवरचं जेवढं आहे तेवढं, कारण की आता परत असा जो बर्फ आहे ना तो खालच्या साईडला अटकलेला आहे, तर त्याच्यातलं आता मी पूर्ण बंद केलं आहे. फ्रीजचं दार जे ना ते ओपन केलं आहे, तर तळतो येतो आता खाली सगळं पाणी गळतं आहे. तर मला तरी अजून थोडासा वेळ लागेलच. तर तोपर्यंत आता म्हटलं चला अभिच्या स्कूलचं टायमिंग झालेलं आहे, तिला आता टिफिन पॅक वगैरे करते, त्याची तयारी करते. आमच्या फ्रीजरमधला बर्फ अजून होता पण बाकीचे वितळले. तर फायनली आपलं जे फ्रीज आहे ना ते सगळं क्लीन करून झालेलं आहे. हे बघा, इथला जो सगळा बर्फ होता ना तो सर्व निघाला आहे, पण सर्व क्लीन झालेलं आहे. इथलं पाणी जे ना बर्फाचं सगळं खाली सांडलं जात होतं, त्यामुळे सगळा फ्रीज जो ना आतून ओला झालेला होता. आणि आता पाहू शकताय पूर्ण खालपर्यंत पूर्ण क्लीन करून टाकलं आहे. इकडे पाहू शकता. असंही मी फ्रीज क्लिनिंगचे 1 ते 2 व्हिडिओ माझे आलेले आहेत, पण हे अचानकच जे झालं आहे ना फ्रीजमध्ये, कारण की मी थोडा लेट केलं फ्रीज क्लीन करायला, त्यामुळे दुर्लक्ष झालं माझं फ्रीजकडे यावेळेस खूपच. आता मी करते व्हिडिओचा एंड, आणि बाकी जे कपडे आहेत आवरायचे बाकी आहेत, घड्या वगैरे करायच्या बाकी आहेत, तिकडचे आहेत काही, आणि थोडंसं किचन पण आवरून घेते. आणि पाऊस जर म्हणाल तुम्ही बॅकग्राऊंडला तुम्हाला व्हिडिओच्या पावसाचा आवाज येत असेल तर पाऊस हा कंटिन्यू चालू आहे. 5-1 मिनटामध्ये थांबला तर थांबला, नंतर पुन्हा पाऊस जो आहे जसा तसा चालू आहे. श्लोक तर आला आहे स्कूलमधनं, आभी गेली स्कूलला. तर चला आता राहिलेलं जेवढं काम आहे, कपड्यांच्या घड्या असतील, पुन्हा माझं किचन ऑर्डर व्हायला असेल तुम्ही तसा, कारण की 9:45-10 वाजेपासून सारखी फ्रीजच्या मागेच लागलेली होती. पूर्ण क्लीन केला त्याला आता शेवटी. आता आहे किचनचं काम. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी तुमचा फ्रीज बघा, त्याला पूर्ण क्लीन करा, बर्फ साचला असेल तो काढा, स्वच्छ करा. तर व्हिडिओ आवडला असेल, चॅनल आवडला असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, आणि जी बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. चला तुम्हाला सगळ्यांना शुभ दुपार, बाय बाय, टेक केअर.